किशन काश्मीर बघणे. हॅलो नमस्कार. केशव आणि कृष्णा खूप हॅपी आहेत. आम्ही आता आमच्या नवीन घरामध्ये आलो आहोत आणि आमचं साफसफाई वगैरे झाली आहे कारण सामान टाकण्याआधी. आणि मी पण हॅपी आहे. आता आम्ही सगळं सामान घेऊन या रूम मध्ये येणार आहोत. त्याआधी म्हटलं थोडं आधी कोणी इथं राहायला आलेलं नाहीये, नवीनच हे घर आहे आणि खूप सारं ते उघडं असल्यामुळे तिथं कुत्रे वगैरे सगळं येऊन घाण झाली आहे, माती झाली आहे. तर ती आम्ही आधी स्वच्छ करून घेणार आहोत झाडून वगैरे आणि त्याच्यानंतर आम्ही इथं आमचं सामान घेऊन येणार आहे आणि तो व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. पण मग आजचा व्हिडिओ सहज तुम्हाला घर दाखवलं आहे आणि कशी सामान टाकण्याआधी मी काय स्वच्छता करून घेतली ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ छोटासा आहे पण खूप छान आहे. मी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि येणारे माझे पुढचे जे व्हिडिओ आहेत ते पण बघा कारण याच्यानंतर मी सामान कसा लावला आहे वगैरे ते पण दाखवणार आहे. आणि माझा गुरु पण येणार आहे, माझा क्यूट क्यूट गुरु. तो आता पहिला सांगून गेला. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नाही चावणार नाही. तो चावत नाही. तो काय करतो? बस घेतलं सर चिकन. हो माझा थोडासा बोट येतोय, चालेल ना? हा हो घर वरती तिथे देवाला थोडी घेणार आहे.